हॅलो. ऑपॉर्च्युनिटीजमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. सो आपण आज अजून एक विषय आहे, त्याच्यावर मला एक न्यूज नाही बोलायची, पण मला एक असंच माझं मन व्यक्त करायचं आहे बेसिकली. मला वाटतं की लॉकडाऊनमध्ये आता बरेच लोकं स्ट्रेस खाली असतील, की प्रत्येकाला कुणाला पैशाचं टेन्शन असेल, कुणाला वर्क फ्रॉम होम केल्यामुळे कुणाला बोर होत असेल किंवा अशा बऱ्याच गोष्टी असतात, की ज्याच्यामुळे आपण मेंटली खूप स्ट्रेस्ड असू. तर त्या सर्व गोष्टीमध्ये आपण कसं बेसिकली घरामध्ये खूप छान राहू शकतो, याच्याबद्दल मला थोडंसं बोलायचं आहे. तर मला वाटतं की नवरा-बायकोंमध्ये आता असं एकंदर मला वाटतं स्त्री-पुरुष समानता जी आहे, ही तर आपल्या इंडियामध्ये मला वाटतं खूप कमी आहे. कारण बऱ्याचदा आपण बघतो की आता इव्हन लॉकडाऊन आहे, सगळे घरात आहेत, तरीसुद्धा सगळी कामं हे आईवर आपल्या किंवा एखाद्या बायकोवरच पडलेली असतात. तर मला वाटतं की या पुरुषांनी या गोष्टींची खरंच विचार करायची गरज आहे आणि त्यांनी जर का त्यांनी ह्या कामामध्ये थोडीफार त्यांना कॉन्ट्रिब्यूट केलं, जसं की आपलं स्वतःचं ताट स्वतः धुवून ठेवणे, स्वतःचं स्वतः आपण बरेचशी कामं असतात स्वतः करण्यासाठी, जसं की झाडून काढणे, पाणी घेणं. ही जर तुम्ही कामं केली तर त्याला तुमच्या घरातल्या स्त्रियांना त्याची खूप मोठी मदत मिळेल. तुम्हाला त्यांचं कॉम्प्लिमेंट मिळेल. मे बी त्यांच्या मनातला त्यांचा जो आदर तुमच्याबद्दल खूप जास्त वाढू शकतो. कारण मला वाटतं की नुसतं गोड बोलून काहीच होत नसतं. त्यासाठी तुम्हाला थोडंफार काम पण करणं भाग असतं त्यांच्यासोबतच. आणि हे जर का तुम्ही सगळं केलं, तुमच्या घरामध्ये खूप आनंदी वातावरण राहील. तुम्ही सर्व मिळून मिळून मिसळून काहीतरी गेम्स खेळा, काहीतरी ॲक्टिव्हिटी करा, जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना सगळ्या गोष्टी जाईल. जे काही काही लोकांना असं वाटतं की आपण घरामध्ये खूप अडकलेलो गेलेलो आहे. पण त्याचा एक पॉझिटिव्ह अप्रोच घ्या की आपल्याला हा असा वेळ मिळाला की ज्याच्यामध्ये आपण फक्त फॅमिलीच आहोत आणि त्याचा आपण कसा उपभोग करता येईल. असं मला वाटतं. म्हणून आपण नवीन नवीन गेम शोधा, ऑनलाईन म्हणा, मोबाईलवर म्हणा. तुम्ही लेगो खेळू शकता. तुम्ही ऑनलाईन गेम्स ऑर्डर करू शकता. सो यू कॅन just try to only spending time is not important, but spending the quality time is very much important. And this is up to how that if you want to like spend your time in social media, or you really want to interact with your family members, or you want to like make them feel good, better, maybe surprise them with something else that you haven't done anything for your wife, or maybe wife can do something for her husband. Just make sure that utilize this time in a positive way आणि तुमच्या सकारात्मक तुमच्या विचारांमध्ये येईल. तुम्ही एखादं पुस्तक वाचायला घ्या. मला वाटतं सोशल मीडियावर तुम्ही काहीच मिळणार. तुम्हाला फक्त हेच बघायला मिळेल की बेड्स नाही आहेत, हे नाही आहे. तुम्हाला तीच नकारात्मकता तुमच्या विचारांमध्ये येईल आणि तुमच्या वागण्यामध्ये सुद्धा येऊ शकते. सो मला तर वाटतं त्यापेक्षा तुम्ही एखादं पुस्तक छान वाचायला घ्या, ज्याच्याकडून तुम्हाला खूप चांगलं किंवा यूट्यूबवर तुम्ही बघू शकता. तुम्ही खूप मोटिवेशनल टॉक्स आहेत, जे जे तुम्ही सगळे मिळून त्याचा आनंद घ्या घरातले बसून. ना की फक्त तुम्हीच एकटे बघत बसा तुमची वाईफ घरामध्ये काम करते. असंही करू नका. तर मला वाटतं की आपण आता ह्या ज्या गोष्टी आहेत, स्त्री पुरुष समानता घरामध्ये हाऊस होल्डसाठी असं काही स्पेसिफिक ठेवू नका की हे बायकांचं काम आहे, हे पुरुषांचं काम आहे. ह्या गोष्टी आता आपल्याला बदलायची गरज आहे. बेसिकली स्त्रियांनी ह्या जास्त व्हिडिओ बघितला पाहिजे. कारण जर का आपण नाही चेंज केलं तर पुढची पिढी हेच करत राहणार आहे आणि आपल्या मुली आणि आपल्या येणाऱ्या सुना आपल्याला हेच करतील त्यासुद्धा. सो त्यापेक्षा मला वाटतं की आता आपण आपल्या मुलांना कसं अपब्रिंगिंग करतो, त्यांना त्यांचं ताट उचलायला सांगा तुमच्या मुलाला तुमचं पाणी आणायला सांगा. त्याला स्वतःची कामं स्वतः करायला शिकवा. जसं तुम्ही मुलीला शिकवता सेम वेनी. तुमच्या अगदी नवऱ्यासोबत सांगा की तुम्ही तुमचं पाणी घ्या किंवा कधी-कधी तुम्ही पाणी मागत आहे ना, की मला पाणी आणून द्या बेडवर. जसं की ते मागतात. कारण त्यांनी मागितलं ते नॉर्मली ही गोष्ट जी असते ती एक ग्रँटेड असते, की हां बाबा मला आता पाणी द्यायलाच पाहिजे. मला हे ताट आणून दिलंच पाहिजे हातामध्ये. So same way, maybe you can just reverse the sometimes roles because you all both are working, both are in the same phase. So you can just try experimenting new games. You can play some kitchen games actually, that who can cut the vegetables very fast, or any other games that you want to. Who is like cooking competition, that's okay, this day I will cook, next day husband will cook. So you will have a very much funny life, in this lockdown, and you will truly enjoy this lockdown. So I hope that this new approach will maybe give some new insights in your life, and you will enjoy the lockdown throughout. And just stay home, stay happy, and just and don't forget to help others also. If someone is in need, then don't forget to offer a help. Okay, so because it's about just being together now. Thank you, good day.